पाकिस्तानाची वळख हिंदुस्तान म्हण करात सर्जिकल स्ट्राईक चालूच दवरचें अशें शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हांणी सांगलां। शेनवारा शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे हांची गोंयांत सभा जाली। ह्या सभेत तांणी गोंयांत वेंचणुको लडोवपाची घोशणा केल्या। तशेंच जय गोमंतकाचो नारोय तांणी दिल्लो। आरडेस्को अगदी परवरेच्यान सुशील शुक्ला। बाकी विकास किती झाला गोव्यामध्ये माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती। बाहेर गावचे आणखी उद्योगधंदे किती आले माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती। पण जी काही धरसोडवृत्ती असते ती धरसोडवृत्ती शिवसेनेने कधी केली। पाकिस्तानची शेपूट अजूनही वळवळते आहे, त्याची नांगी अजूनही खेचली गेलेली नाही। जे काम इंदिराजींनी केलं होतं त्या बांगलादेशमध्ये आपल्या फौजा घुसवल्या होत्या आणि पाकिस्तान मोडून टाकला होता, बांगलादेशची निर्मिती केली होती। तसाच एका पुन्हा धडा या पाकिस्तानला शिकवण्याची गरज आहे। नाही सगळीकडे पाहिजे, मला संपूर्ण गोवा मला बदल करायचंय आणि आजपासून एक गोष्टीला तुम्ही सुरुवात करायची करणार आहात। जसं शिवसेना प्रमुखांनी 50 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये जय महाराष्ट्र सुरू केलं होतं, तसं तुम्ही जय गोमांतक सुरू केलं पाहिजे। जय गोमांतक बोला जरा, जय गोमांतकचा लढा, जय गोमांतकचा नारा हा जाऊ दे तारा कोपऱ्यामध्ये आणि बघा कशी माणसं सुरू येतात की कशी त्यांना पण कळणारे होय हा माझा माणूस आहे, हा माझा माणूस आहे, माझा माणूस आहे। जय गोमांतक हे आपल्याला ओळख या गोव्यात आजपासून शिवसेनेने मी म्हणेन तुमच्या सगळ्या जुन्या मंडळींना सांगतोय की तुम्ही जी काय स्वप्न पाहिली होती, तुम्ही जे काय कष्ट घेतले, तुम्ही जी काय मेहनत केली, तुम्हाला वाटलं असेल आता काय करायचं, पण तरी सुद्धा मी याचं कौतुक करतोय, काय कौतुक करतोय की मध्ये शिवसेनेची काही अशी काही ऍक्टिव्हिटी नव्हती तरी सुद्धा याने भगवा सोडला नाही। याला म्हणतात पिंका। अरे आम्ही निवडणुका तुम्हाला लढायला देत नको, याचं कारण का की हिंदुत्वामध्ये फटाफट व्हायला नको म्हणून आपल्या महाराष्ट्र बरं आहे, बाकीच्या ठिकाणी बाकीचे बघावं, पण त्यांनी काही बघितलं नाही म्हणून आज मी गोव्यामध्ये शिवसेनेची अधिकृत वाटचाल सुरू झाली जाहीर करतोय। शिवसेना म्हणून माझ्याबरोबर तुम्ही म्हणा एक तर जसं हे म्हणतात तसं नाही, सुरुवात जय भीम आणि आपला देश त्याचं पहिलं आठवण, त्याच्यात मी जिथून आलेलो आहे गोवा म्हणून जय भीम, जय गोमांतक, जय भीम।